योगेश मडवी उपस्थित तमाम क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा या 20 सत्राच्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत। व्यासपीठावरती ज्यांचं आगमन झालंय मलंगड विभागाचे अध्यक्ष साहेब प्रेसिडेंट साहेब रामदासजी ढोणे साहेब उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा शब्दशृंगाने सहर्ष स्वागत करतोय। मॅच ऑन होतोय या ठिकाणी सामना स्टार्ट होतोय। खांडेश्वर गोरपे पक्ष सापाडे या दोन संघाकडे स्ट्रायकर गोलंदाज सागर पाटील पहिला चेंडू यावेळेस मात्र शॉर्ट स्क्वेअर लेगला इथे पहिला चेंडू होता मात्र खेळून काढतो शॉर्ट स्क्वेअर लेगला एक धाव अंकित केली जात आहे संघाचं आणि स्वतःचं सुद्धा खातं खुलं केलं जात आहे एक या धावसंख्येवरती। सागर षटका दिला पुढचा चेंडू यावेळेस मात्र मिड ऑन ला चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं हेमंत याचा मात्र निश्चितच मी म्हणेन खूप चांगला क्षेत्ररक्षण 3 धावा वाचवल्या त्या फलंदाज क्षेत्ररक्षकाने 2 धावा धापडकीवरती लावल्या गेल्या। सागर ऑन द स्ट्रायकर गोलंदाज या खांडेश्वर गोरपे संघाचा दोन फलंदाज मैदानामध्ये सापडे संघाकडून यावेळेस कव्हरच्या पॉइंटच्या वरून जातोय दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे आहे आउटफील्ड पास आहे चेंडू थांबत नाहीये आणि हा भगवा चौकार। एसटी रक्षकाला बीट करून गेला चेंडू फर्स्ट स्लिपला तोपर्यंत एक धाव घेण्याचा अवधी होता एक धाव एकवटली जात आहे। सहा धावा धापडकीवरती लावल्या गेल्या त्यावेळेस हा चेंडू पुन्हा एकदा केल्याचा होता पंचांकडे अपील केलं स्ट्रॉंग अपील आपण बघू शकता निकीजचा गोरपे संघ यावेळेस स्ट्रॉंग अपील केलं मात्र या अपीलामध्ये उत्साह जास्त होता बघा यावेळेस 9 खेळाडू एकत्रित आले होते अपील करण्यासाठी मात्र पंच यावेळेस ठाम होते आमच्या मैदानावरती निर्णयावरती ठाम होते त्याने बघितलंय की यावेळेस लेग स्टंपला चेंडू होता मात्र एकी धाव नाही आहे या चेंडूवरती। चेंडू निश्चितच या षटकामध्ये बघायला मिळेल हा चेंडू अंदर आयज केल्याचा होता पुन्हा एकदा संभ्रमात पडला खेळाडू मात्र बॅटच्या पाठीत येत नाही चेंडू खाली राहिला होता सागर गुड बॉलिंग परफॉर्मन्स यावेळेस मात्र षटक समाप्त होत आहे पहिल्या षटकाचा खेळ संपलाय धावसंख्या धापडकावरती बघतोय बिनबाद 8 धावा। यांच्याकडून शुभेच्छा आल्या त्या स्पर्धेसाठी या संघाला या जगदीश मडवी यांच्याकडून शुभेच्छा आल्या त्या सापाडे संघाला तर सापाडे संघ या ठिकाणी खेळतोय दुसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज देवा यावेळेस मात्र क्लीन बॉल पहिला चेंडू होता थोडासा लेग स्टंपला फेकला होता मात्र चेंडूने दिशा बदलली आहे आणि पहिला ब्रेक थ्रू
निश्चितच बघा पहिलं यश मिळवून दिलं देवाशिष या गोलंदाजाने. गोरपे संघाला मोठं यश मिळालंय. ज्या फलंदाजाने चौकार दाखवला होता, चांगला स्टार्ट करून देण्याचा प्रयत्न होता, तो फलंदाज क्लीन बॉल झालाय. वनडाऊनचा फलंदाज येतोय निखिल पाटील. निखिल यावेळेस बॅटचा पेस खोलतोय. चेंडू हवेत आहे मात्र कोणताही क्षेत्ररक्षक जवळ नव्हता. चेंडूने चकमा दिला बघा. या आउटफील्ड थोडीशी खराब होते. त्या ठिकाणी मात्र 2 धावा एकवटल्या गेल्यात. स्ट्रॅटेजी आहे यावेळेस संघाची. गोरपे संघाला सतर्क राहावं लागेल, कारण पहिलं षटक होतं पॉवर सर्कलचं, दुसरं षटक आहे. त्यामुळे निश्चितच आपण क्षेत्ररक्षणाची पाहणी केली तर 3 क्षेत्ररक्षक हे तडव्या सर्कलच्या बाहेर. एक डिकमिट विकेटला निश्चितच शनी भोईर असतील. त्याच्यानंतर मात्र लॉंग ऑफला बिंदास भोईर आणि डीप एक्स्ट्रा कव्हरला निलेश भोईर. निश्चितच 3 क्षेत्ररक्षक बघतोय आपण. यावेळेस शाळापूल करण्याचा प्रयत्न होता. चेंडू मिड ऑनला, एकच धाव मिळेल. गुड बॉलिंग परफॉर्मन्स, तेवढं चांगले स्ट्रॅटेजी दाखवायला गेले यावेळेस निलेश भोईर. निश्चितच लॉंग ऑनला आहेत. तर रोनक स्ट्राईकला असणार आहे. सापाडे संघ निश्चितच सापाडे संघ म्हटलं की पैलवानांचा संघ या ठिकाणी जात आहे. हा चेंडू हलक्या हाताने टॅप केला जातोय. चेंडूला स्वयं गोलंदाज देवा चेंडूचा पाठलाग करतोय, मात्र एकच धाव मिळेल. भूषणाला चेंडूवरती तोपर्यंत 1 धाव घेण्याचा वेळ होता, अवधी होता, मात्र 1 धाव एकवटली जात आहे. मात्र कल्याण विभागातील दादा संघ निश्चितच सापाडे संघ या ठिकाणी मैदानावरती गोरपे संघाचे 2 हात करणे सज्ज झाला. शेवटचा सामना असणार आहे पहिल्या फेरीतील. शेवटचा सामना, कारण पहिला गेसर संघ जिंकलाय, त्याच्यानंतर एडविटनेस संघ नारायण संघ एडविटनेस संघ हे विजय झाल्यात. मात्र संघ वेळेस पंचांकडे अपील केलाय. पुन्हा एकदा स्ट्रॉंग अपील होतं, मात्र पंच आपल्या निर्णयावरती ठाम होते. यास निश्चितच दुसऱ्यांदा अपील बघतोय गोरपे संघाकडून. स्ट्रॉंग अपील केलं जात आहे. अतिशय चांगली गोलंदाजी स्ट्रॅटेजीचा वापर केलाय. प्रत्येक चेंडूवरती अदला बदल केली जाते, कारण सागर सारखा ॲज अ कॅप्टन गोरपे संघाचा आहे. त्याच्यानंतर शनी भोईर असतील सिनियर खेळाडू म्हणून. मात्र संघाची मोर्चा बांधणी केली आहे. अद्यापर्यंत चांगलं षटक हाताळलंय देवा, ज्याने पहिल्या चेंडूवरती ब्रेक थ्रू निर्माण करून दिला होता या गोरपे संघाला. हा चेंडू मोठा फटका केल्याचा होता, मिस टाइम फटका आहे. चेंडू हवेत आहे, चेंडूच्या खाली हेमंत येतोय, नो मिस्टेक. दुसरा गडी बाद होतोय सापाडे संघाचा आणि षटक सुद्धा सांगता. गोरपे संघ जास्त वेळ घेऊ नका, पण आयोजकांच्या सूचना सुद्धा येतात, कारण वेळ खूप कमी आहे. येणारे सामने निश्चितच कमी षटकांचे बघायला मिळतील आपल्याला. 4 षटकांचे असतील, मात्र तरी सुद्धा धाडसी निर्णय घेतला कैलाश पाटील आणि कंपनी. खूप मेहनत केली जाते या स्पर्धेमध्ये. गावदेवी क्रिकेट संघ नारायण, मग ते तकदीर असतील, दिनेश पाटील असतील, कैलाश पाटील, हरेश म्हात्रे, दुर्गेश पाटील, भालचंद्र पाटील असतील, निलेश पाटील आणि त्यांचे तमाम सहकारी गेले 2 दिवस खूप मेहनत घेतात या मैदानावरती. मात्र सामना रंगतोय गोरपे विपक्ष सापाडे या 2 संघामध्ये. पॉवर सर्कलची 2 षटकं होती ती संपल्यात, मात्र जी पॉवर दाखवायची होती ती दाखवू शकला नाहीये हा सापाडे संघ. याचं कारण होतं राहुल, चांगली गोलंदाजी केली आहे, अचूक टप्प्यावरती अचूक गोलंदाजी केली आहे सागर पाटील आणि देवा शिशवे गोलंदाजाने. तिसऱ्या गोलंदाजाचा वापर केला जातोय पुन्हा एकदा ॲज अ कॅप्टन संघाचा सेनापती. गोलंदाजी मार्गवरती फुललेन डिलिव्हरी होती, हलक्या हाताने पुश केलाय मिड ऑफला. खराब क्षेत्ररक्षण दाखवलं जातंय, मात्र 2 धावा. ज्या ठिकाणी 1 धाव होती, मात्र त्या ठिकाणी या 2 धावा धावपळकावरती अंकित केल्या जातात. अद्याप मोठ्या फटक्यांची प्रतीक्षा असणार आहे ती मात्र या सापाडे संघाला. स्ट्रायकर फलंदाज बघतोय आपण यावेळेस किशोर पाटील, नंतर 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज निखिल पाटील मैदानामध्ये आहे, कारण सलामीची जोडी
निखिल बाद झाला निश्चितच रोनक हा चेंडू यावेळेस मात्र मोठा फटका हा चेंडू हवेत आहे प्रमोदने झेल टिपलाय आणखी एक गडी बाद होत आहे गुड स्ट्रॅटर्जी हा गोरपे संघाची धावांचं योगदान हे आपल्या संघासाठी दिलं होतं मात्र चांगली गोलंदाजी बघतोय सागर पाटील याच्याकडून स्वतः संघनायक आहे मात्र जिम्मेदारी आहे लो पुलटोचा चेंडू होता पुन्हा एकदा लॉंग ऑन मध्ये क्षेत्राच्या चेंडूवरती आलाय फक्त सिंगल गुड थ्रो पैकी ऑन दी स्टंप थ्रो आलाय फक्त एकच धाव मिळाली आहे या चेंडूवरती धावसंख्या बघतोय धावपळकावरती 15 धावा या एकवटल्या गेल्यात तिसरं षटक मार्गस्थ असताना कारण पहिल्या षटकात धावा आल्या होत्या 8 दुसऱ्या षटकात धावा आल्या होत्या 4 मात्र तिसऱ्या षटकात सुद्धा एक फलंदाज बाद झालाय अद्याप 3 धावा खर्च केल्यात गोलंदाज सागर कारण गोलंदाजाला माहित आहे निश्चितच तो एक संघाचा संघनायक आहे त्यामुळे जिम्मेदारी त्याच्या खांद्यावरती असेल मात्र कशा प्रकारे अद्याप ते चेंडू फेकेल याचं लक्ष केंद्रित करावं लागेल कारण एक डावपुरी हाताचा फलंदाज यावेळेस मात्र विकी पाटील मैदानामध्ये आहे निश्चितच एक विकी पाटील बघतोय आपण प्रेमनाथ 11 मुरबी संघाचा तर दुसरा विकी यावेळेस मात्र या साबाडे संघाचा निश्चितच या ठिकाणी क्षेत्ररक्षणाची अदला बदल बघायला मिळतोय आपल्याला गोलंदाज सागर विकेट मारे करतो षटकातील हा चेंडू यावेळेस मात्र तेज तर्रार चेंडू फेकलाय पंचानं मात्र विवश केलाय चेंडू ऑफ स्टिकला मात्र बाहेर निघून गेला आणि पंच वाईटची खूण निश्चितच केली जातोय या ठिकाणी कारण अवांतर धाव मिळाली या चेंडूवरती आणि 16 धावा बघतो आपण या धावपळक्यावरती अद्याप मोठ्या फटक्यांची प्रतीक्षा असणार आहे या साबाडे संघाला जो कल्याण विभागातील संघ या मैदानावरती खेळण्यासाठी आलाय लॉरपल्ट स्वतः स्टेट डायव्ह कव्हर केलाय चेंडूला कॅरी केले जातोय तोपर्यंत वेळ होता एक धाव एकवटण्याचा पुन्हा एकदा एका धावेसाठी संघर्ष करावा लागतोय तो या सापार्डे संघाला मात्र मी म्हणेन नाणेपैकी जिंकली होती या गोरपे संघाने आणि अद्यापपर्यंत त्यांचा चांगला निर्णय झालाय कारण जेव्हा जेव्हा नाणेपैकी जिंकली जातोय तेव्हा त्या बरेचसे संघ प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारतात अरे धावाचेच करणं पसंत केलंय षडंपुलकराचा होता चेंडू लॉंगलेगच्या दिशेला मात्र क्षेत्ररक्षण डीपरून येतोय चेंडूला उचलायचं होतं खराब क्षेत्ररक्षण आणि त्या ठिकाणी मात्र सावकार बघतो आपण दोन धावा होत्या त्या ठिकाणी मात्र चौकार आलाय निश्चितच पुन्हा एकदा चूक केली आहे मी म्हणेन या क्षेत्ररक्षकाने तर कमलाकर पाटील यांना विनंती असते की आपण मंचावरती यावं व्यासपीठावरती या आपण आपलं स्वागत आहे तर या ठिकाणी धावगतीला आकार दिला जातोय 21 धावा लागल्यात धावपळकावरती तिसरे षटक प्रगतीपथावर असताना 21 धावा चेंडू लॉरपुलटोचा होता खरपूस समाचार घेतोय चेंडू मात्र सीमा पलीकडे 6 धावा
शुभागमन झालं व्यासपीठावरती. प्रेसिडेंट साहेब रामदासजी डोले साहेब हे सुद्धा मंचावरती आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. गोलंदाज शनी भोईर याचा वापर केला गोरपे संघाने. या चौथ्या षटकामध्ये मात्र सापाडे संघ पुन्हा एकदा डोकं वर करू बघतोय, कारण शेवटच्या 2 चेंडूवरती 10 धावा आल्यात आणि मात्र थोडासा आत्मविश्वास कॉन्फिडन्स हा वाढला असेल निश्चितच या ठिकाणी या 2 खेळाडूंचा. शेवटचे चेंडू चौकार षटकार दाखवला होता तो फलंदाज रोनक पाटील. स्ट्राईकला फलंदाज बघतो विकी पाटील, ज्याने एका धाब्याचं योगदान दिलं या आपल्या या संघासाठी. शनी हा चेंडू यावेळेस मात्र निश्चितच खराब पिचिंग होते. पिचवरती पहिला चेंडू होता, आउटसाइड ऑफ स्टंपला फेकलाय. निश्चितच खराब चेंडूची घोषणा केली जात आहे पंचांकडून. हा चेंडू मोठा फटका केला जाता. हा चेंडू बराच वेळ लावत आहे. आउटफील्ड मात्र फास्ट आहे, त्या ठिकाणी चेंडू अडलाय. 2 धावा निश्चितच पूर्ण केल्यात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न आणि 3 धावा कंप्लीट केल्यात. गुड रनिंग बिटवीन द विकेट आणि या 3 धावा पूर्ण केल्या जातात या सापाडे संघाच्या वतीने. 31 धावा धापडकावरती 31 धावा धापडकावरती लावल्यात. मात्र निश्चितच प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका गेल्याचं धाडस हे दाखवलं जातंय 2 खेळाडूंच्या वतीने. कारण त्यांनी बघितलं यावेळेस गोलंदाजावरती प्रत्येकाला चढवलाय या मागच्या षटकापासून या 2 फलंदाजाने. गोलंदाज शनी भोईर राऊंड विकेट येणं पसंत केलं यावेळेस फलंदाजासाठी. हा चेंडू मोठा फटका केलतोय मिड विकेटला, मात्र क्षेत्ररक्षक चेंडूवरती आल्यात. एकाच ऍक्शन मध्ये चेंडूला उचललाय, मात्र थ्रो पैकी बघा यावेळेस गोरपे संघ थोडेसे चुका करतोय मैदानामध्ये. मात्र चुका त्यांना निश्चितच विजयापासून दूर नेऊन जातील, कारण एका दुसरी मोठी चूक या आपल्याला सामन्यातून बाहेर काढेल. मात्र बऱ्याचशा चुका आपण फर्स्ट सेक्शन मध्ये केल्यात, त्यामुळे निश्चितच लक्ष केंद्रित करा खेळावरती. आपला नॅचरल गेम केला आपण या मैदानावरती. गोलंदाजावरती हल्ले चढवले जातात. 33 धावांपर्यंत मजल मारली आहे. हा चेंडू षडांपूल केलाय, मात्र चेंडू हवेत आहे. चेंडूच्या खाली प्रमोद भूषण येतोय आणि फलंदाज बाद. या ठिकाणी गोलंदाजाला मिळालेला यश मी म्हणेन फलंदाज बाद झाला होता. या ठिकाणी रोनक पाटील ज्याने एक चौकार एक षटकार दाखवला होता तो फलंदाज मात्र डगआउट मध्ये आलाय. नवीन फलंदाज अतुल पाटील मैदानामध्ये आलाय. मात्र शनी भोईर याला मिळालेलं एक मोठं यश. तरी डावकरी त्याचा फलंदाज विकी मैदानामध्ये. हा चेंडू भिरकावून दिला चेंडूला डीप मिड विकेटच्या वरून. हो ग्लोरियसली स्टॉप. दॅट वन 6 रन केलं होता, मात्र एकदा पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा कंप्लीट केल्या जातात या धावपळकावरती. आणि यावेळेस मात्र धावसंख्या 41 धावा धावपळकावरती लावल्या. पहिल्या षटकात 8 धावा, दुसऱ्या षटकात फक्त 4 धावा आल्या होत्या, मात्र तिसऱ्या षटकात 15 धावा आल्यात. त्यामुळे निश्चितच फलंदाजी पुन्हा एकदा मोठा फटका. यावेळेस मात्र उत्तुंग असा षटकार हवाई पायार 6 धावा.
मागच्या षटकामध्ये प्रत्याले बघायला मिळाले 2 षटकार, 1 तिहेरी धावा, 2 दुहेरी धावा आल्यात, 1 खराब चेंडू फेकलाय. 20 धावा या चौथ्या षटकात आल्यात. निश्चितच सुस्थितीत म्हणावा लागेल हा सापाडे संघ. तर 5वा आणि अंतिम निर्णयाचं षटक यावेळेस प्रतीक भोईर या गोलंदाजावरती सोपवलाय बार. चला पंच आपण ताकीद आहे, जास्त वेळ गेलाय मैदानामध्ये. तर स्ट्राईकला फलंदाज अतुल पाटील झाला. त्यापे कात कोलाचा विकी पाटील याने 2 षटकार मागच्या षटकामध्ये दाखवले. त्यामुळे निश्चितच आत्मविश्वास या फलंदाजाचा वाढलाय. कारण गरज होती धावांची. 47 धावा धावफलकावरती. हा चेंडू जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्नाला यश लाभत नाहीये. पहिला चेंडू चांगला फेकलाय गोलंदाजाने. एकही धाव नाही आहे चेंडूवरती. त्यांनी चांगली गोलंदाजी करावी लागेल गोरपे संघाला. कारण निश्चितच धावा या आल्यात या धावफलकावरती. पहिल्या षटकात 8 धावा, दुसऱ्या षटकात 4 धावा, तिसऱ्या षटकात 15 धावा आल्या होत्या. चौथ्या षटकात 20 धावांची लयलूट ही केली होती या सापाडे संघाने. प्रतीक षटकातील हा चेंडू यावेळेस मात्र जबरदस्त टायमिंग जुळलाय. चेंडू मात्र लॉंग ऑफच्या वरून. दॅट्स मॅट इट. तर धावसंख्या 53 धावा 53 धावा धावफलकावरती दाखवल्या गेल्यात. यावेळेस सापाडे संघ अत्यंत चांगली फलंदाजी यावेळेस पुन्हा एकदा पुढे आल्या होत्या. बॅकफुटला जाऊन कट केलाय. पॉईंटचा क्षेत्ररक्षक मात्र या ठिकाणी शनी भोईर आणि फलंदाज मात्र बाद होतोय. धावचीच्या स्वरूपामध्ये 5वा धक्का लागतोय सापाडे संघाला. तर या दरम्यान मलंगड असोसिएशनचे सचिव सन्माननीय अभिमन्यू म्हात्रे साहेब यांचं शुभागमन झालंय. मंचावरती शब्दश्रोवणाने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. मग आज खूप मोठे व्यक्ती या मंचावरती आल्यात. कारण मलंगड असोसिएशनची स्थापना झाली यावर्षी. मात्र खूप चांगले दिवस येते राहुल भोईर, शंकाच नाही आहे. कारण गरज होती, मात्र योग्य पावलं ही उचलली गेल्यात या मलंगड विभागातून. आणि फार मोठे दिवस म्हणजे सुगीचे दिवस येतील या शंकाच नाही आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर प्रतीक भोईर गोलंदाजाचा वापर केलाय. मात्र फलंदाज धावचीच्या स्वरूपाने बाद झालाय. नवीन फलंदाज सचिन पाटील मैदानामध्ये आहे. दुसरा सचिन आहे. निश्चितच यावेळेस स्ट्रॉंग बॉडीचा खेळाडू बघतोय. डावकुरी हाताचा फलंदाज मैदानामध्ये आहे. 54 धावा या एकवटल्या गेल्या. चला गोरपे संघ आपण जास्त वेळ का घेता, कारण आयोजकांच्या सूचना आहेत आम्हाला वारंवार पुश केलं जाते आम्हाला या ठिकाणी. गोलंदाज निश्चितच प्रतीकचा वापर. राऊंड विकेट आला. गोलंदाज मात्र डावखुऱ्या त्याचा फलंदाज यावेळेस आपण बघतोय. हा चेंडू लगभग यॉक लाईनचा होता, मात्र 1 धाव घेण्याचा प्रयत्न होता. 1 धाव एकवटली जात या ठिकाणी बघतोय आपण. 1 धावेवरती समाधान व्यक्त केलंय. पुन्हा एकदा फलंदाज विकी पाटील ज्याने मागच्या षटकामध्ये 2 षटकार ठोकले होते. स्ट्राईक त्याच्याकडे ठेवली आहे, मात्र अद्याप विचार केला तर चांगली धावसंख्या उभी केली आहे. 55 धावा या धावफलकावरती लावल्या गेल्यात या सापाडे संघाच्या वतीने. पहिल्या फेरीतील 4था आणि अंतिम सामना या मैदानावरती. हा चेंडू मोठा फटका सागर चेंडूवरती आलाय, मात्र चेंडूने पुन्हा एकदा चकमा दिलाय.
मात्र तोपर्यंत 2 धावा या कंप्लीट. तिसऱ्या धावेचा प्रयत्न तू मैमय झालाय. फलंदाज मात्र बाद होतोय धावचीच्या रूपाने. मैदानामध्ये स्ट्राईकला फलंदाज. हा चेंडू मोठा फडका केल्याचा होता मात्र शेवटचा चेंडू होता. फलंदाजाला समजला नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे आणि षटक मात्र समाप्त होत आहे. ओव्हर नंबर 5 कंप्लीट. म्हणजे पहिल्या सत्राचा खेळ संपलाय आणि या पहिल्या सत्रामध्ये सापाडे संघाने प्रथम फलंदाजी करताना 57 धावा धावफलकावरती एकवटल्यात. पाहायला भेटणार आहे तर निश्चितपणे 18, 19, 20 आणि 21 अशा 4 दिवस HMB ट्रॉफीचं आयोजन तुम्हाला चिंचोलीच्या मैदानावरती महासंग्राम त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तसे आमचे पिंटू पाटील आमचे सापार्डेचे
त्यांचे आपण स्वागत करूया। सपाटीचे आमचे सन्माननीय पिंटू पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचे आपण स्वागत करूया। मी विनंती करेल या ठिकाणी आमचे सन्माननीय जोगेश पाटील यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करावं। थँक्यू सो मच। आलेल्या सर्व तमाम लाडक्या क्रीडकांचं पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत आहे। याचा डोला क्षण पाहण्यासाठी आलेल्या सर्व तमाम प्रेक्षक वर्गाचं पुन्हा एकदा स्पर्धेमध्ये स्वागत आहे। खूप मोठी स्पर्धा तुम्ही एन्जॉय करता आणि युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक या सामन्याचा आनंद घेत असतील त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे। 57 धावा केल्या आणि 58 धावेचे लक्ष मैदानावरती गोरपे क्रिकेट संघासमोर असणार आहे। प्रत्येक षटकामध्ये 11.60च्या सरासरी धावसंख्या गोरपे क्रिकेट संघाला बडबावी लागेल। दोन्ही संघाला शुभेच्छा। सामना सुरू होतोय मैदानावरती बिग फाईट। परत पहिला चेंडू कट करण्याचा प्रयत्न डावखुरी हाताचे फलंदाज स्ट्रायकरवरती आपल्याला पाहायला मिळतील। टेनिस क्रिकेट असो वा लेदर क्रिकेट तुम्हाला डावखुरी हाताचे फलंदाज खूप विस्फोटक असतील, कारण विस्फोटक अंदाजमध्ये फलंदाजी ही डावखुरी हाताच्या फलंदाजाकडून नेहमीच आम्हाला पाहायला भेटली। पहिला चेंडू डाट पेगला सागर आणि फलंदाज शनी असे दोन सलामी फलंदाज मैदानावरती। तो गोलंदाज निखिल पाटील। पहिला चेंडू डॉट होता, दुसरा चेंडू गॅपचर सिलेक्शन या ठिकाणी चेंडू एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये सीमारेषा पलीकडे पहिला संघर्षमय चौका। with the captain, please for the toss. चला दोन्ही संघनायक आपण नाणेफेकीसाठी आमच्या व्यासपीठावरती यायचा। अतिशय चांगले फटके पाहायची चौकार दाखवला। पहिला चेंडू डाट आला होता, म्हणजे दुसऱ्या चेंडूवरती चौकार पाहायला भेटतोय। फुल्लेंचा चेंडू फ्रंटपटला जाऊन या ठिकाणी स्क्वेअर ऑफ द विकेट चेंडू खेळून काढलाय। फक्त या ठिकाणी धाबा येतील त्या या ठिकाणी धाव येते ती सिंगल आणि धावपरकापती धाबा तुम्हाला पाहायला भेटतील त्या 5 धाबा। पहिला पाबा सर्कलमध्ये निखिल पाटील गोलंदाजी दाखवतोय। पहिला पाबा सर्कलमध्ये आतापर्यंत चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला भेटली। मात्र या ठिकाणी फलंदाज सागर आणि शनी तुम्हाला पाहायला भेटतील। स्ट्रायकरवरती आता मात्र शनी तुम्हाला पाहायला भेटणार। संघाचे संघनायक आपण पाहतो ज्यांनी जिम्मेदारी खूप मोठी दिली आहे। 58 धावा त्या संघाला चेस करायच्या आणि त्या अनुषंगाने ही सलामी जोडी मैदानावरती आली। मात्र पाहूया कशा पद्धतीने ते धावा चेस करतील की या ठिकाणी सापाडे संघाचे गोलंदाज या ठिकाणी फलंदाजावरती वर्चस्व गाजवतील। खूप मोठा सामना मैदानावरती तुम्हाला पाहायला भेटतोय। पुल्यांचा चेंडू बडा पाडका जज करतो क्षेत्ररक्षक, सुंदर क्षेत्ररक्षण क्षेत्ररक्षकाने पण पडतोय। झील जरी पकडता आला नाही मात्र चेंडूला अडवण्याचं काम त्याने केलंय। निश्चितपणे 2 धाबा या क्षेत्ररक्षकाने आपल्या संघासाठी वाचवल्या। एक एक धावेची किती किंमत आहे हे निश्चित माहित असणाऱ्या संघ या ठिकाणी या क्षेत्ररक्षकाला आणि प्रत्येक धाबेला महत्व देताना या ठिकाणी आपण पाहतोय सापाडे संघाकडनं क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला भेटतील। तर आपण कबड्डी धाबा 7 चेंडू पुन्हा एकदा फुलटसलेचा होता, पुन्हा एकदा प्रयत्न केला झेल घेण्याचा, मात्र सिंगल येणार प्रयत्नांती यश प्राप्ती। वारंवार प्रयत्न दाखवले जातात मात्र या ठिकाणी सिंगल येणार। धाबा कबड्डी धाबा स्कोर मोजून 8 रन। तर निश्चितपणे मी नाणेफेकीसाठी आमंत्रित करेन सिमरंग असोसिएशन क्रिकेट असोसिएशन आमचे सन्माननीय रामदासजी ढोणे साहेबांना विनंती करेल। मी सर्वांनी आमच्या अभिनंदन माते या सचिव त्यांना विनंती करेन आपण नाणेफेकी करावी। तर निश्चितपणे आमचे श्रीमरंग क्रिकेट असोसिएशनचे आपण पाहतो सचिव सन्माननीय अभिमन्यू म्हात्रे यांच्याकडे नाणेफेकी केली जाते यांच्या शुभाशय। तर नाणेफेकी जिंकली होती एडवटनेस संघाने। तर दोन्ही संघाला तरी आपण शुभेच्छा देऊया। विश ऑल द बेस्ट फॉर द टीम, शो द गुड क्रिकेट, शो द क्वालिटी क्रिकेट। दोन्ही संघाकडनं खूप काही अपेक्षा असतील आणि मात्र दोन्ही संघाला खूप खूप शुभेच्छा। पहिला फलंदाज बाद झाला या ठिकाणी गोरपे क्रिकेट संघाला लागणारा पहिला धक्का फलंदाज बाद होतो या ठिकाणी सागर बॅक टू द पॅव्हलियन। तर निश्चितपणे आपण पाहतो ही स्पर्धा खूप मोठी आहे आणि या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट केली जाते आमचे डीटीसी
ग्लोबल टेनिस क्रिकेट .in यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. 198 देशामध्ये स्पर्धा तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटेल युट्यूबच्या माध्यमातून. मात्र आमचे मित्र खोणीगावचे मुकेश भोईर देखील या सामन्याचा एन्जॉय युट्यूबच्या माध्यमातून घेतात. तर मुकेश भोईर तुमचं देखील स्वागत आहे आणि मुकेश भोईर यांच्याकडनं या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच मुकेश भोईर. तर निश्चितपणे खूप मोठी स्पर्धा त्यांच्या मैदानावरती देखील असते. स्वर्गीय चंद्रशेखर स्मृती चषकाचं आयोजन जानेवारीच्या 14, 15, 16 आणि 17 एकूण 4 दिवस क्रिकेटचा थरार तुम्हाला पाहायला भेटेल. ते कोणीच्या मैदानावरती ते आयोजक आमचे सन्माननीय आमचे मित्र मुकेश भोईर यांचं आम्ही स्वागत करतो. तर याच दरम्यान आमचे नारायणगावचे कमलाकर पाटील या ठिकाणी आमचे नारायणगावचे त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करेन आमचे आयोजक राजेश चिकणकर यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभास त्यांचं देखील आपण स्वागत करावं. खूप मोठी स्पर्धा तुम्ही एन्जॉय करता या ठिकाणी. निश्चितपणे स्पर्धा खूप मोठी आहे. जगादी क्रिकेट संघ नारहेन आयोजित स्वर्गीय कृष्णा गोपाल पाटील पांडुरंग गोपाल पाटील स्मृती चषक 20 पर्व तुम्हाला एन्जॉय करायला भेटतं. सेकंड राऊंडचा सेकंड सामन्याच्या नंतर सुरू होईल पहिल्या फेरीतला शेवटचा सामना तुम्हाला पाहायला भेटेल. सामना खूप मोठा 7 धाबा केला आणि 8 धाब्याचं लक्ष. हा चेंडू टॉपेज या बीस मात्र झेल सुटला गेला. पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ. मात्र या ठिकाणी असं समीकरण होता. हे समीकरण बनवता येत नाहीये सापार्डे संघाच्या या ठिकाणी यष्टीरक्षकाला. सोडलेला झेल किती मागात पडू शकेल. फलंदाज होता शनी एक अतिशय विस्फोटक आणि घातक फलंदाज आहे आणि त्या फलंदाजाला दिलेलं जीवनदान त्याचा कितपत हा फलंदाज फायदा उचलेल आणि केलेली चूक याचं प्रायश्चित्तही भोगावं लागेल की काय या मैदानावरती सापार्डे संघाला. पहिलं षटक समाप्त झालं. 9 धाबा आपण आतापर्यंत पाहतोय. अतुल पाटील गोलंदाजाच्या भोवती मात्र या ठिकाणी 9 धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. हा चेंडू या ठिकाणी शॉर्ट ऑन पुल करण्याचा प्रयत्न. चेंडू स्ट्रेट ऑन लॉंग ऑन तोपर्यंत 1 बाउंड चेंडूला उचलला फेक करणार तोपर्यंत फक्त सिंगल येणार. एक धावेसाठी गोरपे संघाच्या फलंदाजाला झुंज द्यावी लागते मैदानावरती. 58 धाबा बनवायची आहे. सुरुवात त्यांची कमजोर तुम्हाला पाहायला भेटली. पहिला पाबा सर्कलमध्ये 8 धाबा 1 फलंदाज बाद अशी खराब सुरुवात या मैदानावरती होती. मात्र दुसऱ्या पावर सर्कलमध्ये खूप काही अपेक्षा घेऊन हा फलंदाज मैदानावरती एक भेटलेलं जीवनदान त्याचा फायदा त्याला उचलता येईल का. कारण अतुल पाटील अतिशय चांगली गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटते. शॉर्ट ऑन बॉल करण्याचा प्रयत्न इस्लामिक स्ट्रोक टायमिंग बरोबर करू शकले नाहीये. ताकदीचा वापर होता मात्र टायमिंग त्याचं बरोबर होत नाहीये आणि या बेस मध्ये 2 धाबा कन्वर्ट होतील. 2 धाब्याने धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. त्या 12 धाबा संत बहाते इंद्रायणी या प्रकारे आपण पाहतोय. धाबडकामध्ये धाबा गोरपे संघाच्या तुम्हाला 12 पाहायला भेटतील. तर निश्चितपणे आपण पाहतो 12 धाबांचं लक्ष गाठायचं. 58 धाबेचा पल्ला गाठायचा असताना आतापर्यंत शांत आणि संयमी खेळी दाखवता आलं नाहीये. आतापर्यंत फलंदाज एक बाद झाला मात्र विकास आणि श्रेणी हा प्रयत्न दाखवतो मैदानावर. शेवटच्या 2 चेंडू या पाबा सारखेचे असतील. या चेंडूला भिडकावून देतोय. कव्हर पॉईंटच्या डोक्यावरून चेंडूला भिडकावून दिलाय. कव्हर सीमा रेखेच्या बाहेर चेंडू 4 धाबा. पॉवर प्लेचं दुसरं षटक मार्गस्थ असताना मात्र शेवटचा चेंडू असेल हवी तेवढी फटकेबाजी करता आली नाहीये या पाबा सारख्याच्या षटकामध्ये. फुटबॉलचा वापर केला. चेंज ऑफ द डिलिव्हरी आणि आपण पाहतो फसवा चेंडू स्लोवर डिलिव्हरीचा वापर केला गेला. अतिशय चांगला व्हेरिएशन दाखवलं गोलंदाजानं. कारण प्रत्येक चेंडूमध्ये व्हेरिएशन तुम्हाला पाहायला भेटलं. कधी चेंडू ऑफ स्पिन फेकला तर कधी लेग स्पिन आणि कधी स्लोवर तर कधी चेंडूला गती जास्त दिली. अप्रतिम गोलंदाजी अतुल पाटीलला दुसऱ्या पावर सेकंडमध्ये गोलंदाजी करताना तब्बल 8 धाबा खर्च केल्या आणि 8-8च्या सरासरीनं या संघाने 2 षटकामध्ये फक्त आणि फक्त 16 धाबा एकवटल्यात. 42 धाबीची गरज येणाऱ्या 18 चेंडूमध्ये.
बाजी या ठिकाणी पाहायला भेटली नाहीये. खूप काही अपेक्षा होत्या संगणकाच्या आणि खूप काही अपेक्षा होत्या त्यांच्या पाठीराख्यांच्या. या अपेक्षा पूर्ण करू शकतील का या मैदानावरती फलंदाजी करणारा गोरपे क्रिकेट संघ. गोरपे क्रिकेट संघ अतिशय मजबूत संघ आहे. तर मागच्या 2 वर्ष आम्ही पाहिलं तर त्यांच्याकडनं चांगला क्रिकेट आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये पाहायला भेटला होता. म्हणजे तसं काही क्रिकेट त्या मैदानावरती खेळू शकतील का. तर 58 धाबेचा पल्ला गाठायचा असताना आतापर्यंत धाबा बनवल्या त्या फक्त आणि फक्त 16 धाबा. येणारे समीकरण तुम्हाला मैदानामध्ये पाहायला भेटेल. येणारे समीकरण 18 चेंडू 42 धाबेची गरज आहे. प्रत्येक षटकामध्ये आता 14.00च्या सरासरीने या संघाला धाबा बनवाव्या लागतील. गोलंदाज तयार. हा चेंडू बुडल्या स्पॉटवरती होता. हलक्या हाताने चेंडूला या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न केलाय. चेंडू लांगा प्रिझन मध्ये होळकावणी देण्याचा प्रयत्न करत होता आणि तेवढ्या चाणक्य रीतीनं क्षेत्ररक्षण दाखवलं. निश्चितपणाने हा नंतर चौका तुम्हाला पाहायला भेटला असता. एकूण धाबा त्याबरोबर 17 धाबा. ही स्पर्धा मित्रांनो 17 तारखेला सुरू झाली. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आठवण करून देणारी स्पर्धा 17 नोव्हेंबर रोजी स्पर्धा सुरू झाली होती. मात्र हा चेंडू शॉर्ट पुल करतोय. चेंडू मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर जातोय. 6 धाबा. सचिन पाटील बतीत चढवलेला प्रति हल्ला. धाबांची खूप गरज आहे आणि अशा पडक्यांची खूप काही अपेक्षा असणार आहे. धाबा खूप बनवायच्या अशा परिस्थितीला मोठे पडके येणं खूप गरजेचं आहे आणि हा षटकार खूप महत्व देऊ शकेल फलंदाजी करणाऱ्या गोरपे क्रिकेट संघाला. कधी धाबा 23 धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. 3ऱ्या षटकाचा खेळ सुरू असताना गोलंदाज तयार. हा चेंडू इनसाइड आउटच्या माध्यमातून खेळून काढलाय. एक्स्ट्रा कबड्डी मध्ये क्षेत्ररक्षक उभा होता आणि सरळ त्याच्या हातामध्ये फटका. फलंदाज बाद होतोय. शनी बॅक टू द पॅव्हिलियन. त्या फलंदाजानं 17 धाबा बनवल्या. नवीन फलंदाज मैदानावरती आपण पाहतोय. धाबळकामध्ये धाबा 23 धाबांची अद्याप गरज. इथनं मैदानावरती जिंकण्यासाठी 35 धाबेची अद्याप गरज. 35 धाबा इथं येणारे चेंडूवरती बनवावे लागतील. येणारे चेंडू असतील 15 म्हणजे 15 चेंडूचा खेळ झाला. 15 चेंडूमध्ये गोरपे संघाला 23 धाबा एकवटल्या. इथं येणाऱ्या 15 चेंडूमध्ये त्यांना 35 धाबा बनवावे लागतील. कशा प्रकारे खेळ असेल एका बाजूने स्वतःची गुणवत्ता सादर करताना मैदानावरती या सापार्डे संघाचे गोलंदाज आणि त्यांचे क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला भेटतील. आता त्यांच्या समोर यांच्या फलंदाजीचा टिकाव लागू शकेल का. कोलकाता चेंडू महेंद्र सिंग धोनीची आठवण करून देणारा हा पटका. लांगा प्रिझन मध्ये तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जीवाची बाजी एका बाजूने लावली जाते आणि हायस्टर्निंग क्षेत्ररक्षण कसा करावा याचं उदाहरण दाखवताना सापार्डे संघाचे क्षेत्ररक्षक तुम्हाला मैदानावरती पाहायला भेटतील. निश्चितपणाने कुठल्या प्रकारची संधी लागू देत नाहीये ते फलंदाजाला आणि या वेळेस मात्र मजबूत स्थिती म्हणावी लागेल. कारण 25 धाबा झाल्यात. 33 धाबेची गरज आहे येणाऱ्या 14 चेंडूमध्ये. 14 चेंडू अप्रतिम सामना मैदानावरती. पुन्हा एकदा खोलगट टप्प्याचा वापर केलाय. स्ट्रेट टू द बॉलर. या ठिकाणी बॉलरच्या डोक्यावरून चेंडूला भिडकावून देत आहे. सरळ बॅटने चेंडूला भिडकावून दिलं. लंगाच्या मधून चेंडू सीमा पार. 4 धाबा. काही अपेक्षा होती या 3ऱ्या षटकामध्ये ती अपेक्षा पूर्ण केली गेली आहे. कारण एक चौकार एक षटक तुम्हाला पाहायला भेटला आणि 5 चेंडूमध्ये तब्बल 13 धाबा एकवटल्या गेल्यात. शेवटच्या चेंडूमध्ये पुन्हा एकदा मोठ्या फटक्याची खूप अपेक्षा असणार. यावेळी चेंडूला भिडकावून दिलाय. यावेळी मात्र चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला भेटेल आणि यावेळेस फक्त सिंगल येणार. 14च्या सरासरी धाबा बनवायच्या होत्या आणि या षटकामध्ये 14 धाबा आल्यात. समीकरण तुम्हाला पाहायला भेटेल. येणारे 12 चेंडू 28 धाबेची गरज.
सन्माननीय श्रीमंत क्रिकेट असोसिएशनचे सचिव सन्माननीय अभिमन्यू माते साहेब आमच्यापासून दूर जातात कारण वेल काढली वेलात वेल काढून या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं देखील आपण मनापासून आभार व्यक्त करूया आमचे रामदादा ढोणे कारण पहिल्या दिवशी या स्पर्धेमध्ये आले होते क्रिकेटची किती प्रेम आहे क्रिकेटमध्ये किती त्यांचा प्रेम आहे आणि क्रिकेटचं किती वेळ त्यांना तुम्ही पाहू शकाल आणि आता त्यांच्या खांद्यावरती खूप मोठी जिम्मेदारी असणाऱ्या कारण मलंगड क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि पूर्ण मलंगड परिसराचा निश्चितपणाने त्यांचा चांगला एक काम त्यांच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल आणि पूर्ण मलंगड परिसराची जिम्मेदारी आमचे रामदास दादा ढोणे यांच्या खांद्यावरती असतील क्रिकेटवरचं प्रेम तुम्हाला निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटेल अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि खूप चांगले त्यांच्याकडनं कार्य तुम्हाला पाहायला भेटतील शिवसेनेचे एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत सर बीजेपीचे ते कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आमचे सन्माननीय रामदासजी ढोणे साहेब या ठिकाणी निश्चितपणे आमचे सन्माननीय शिवसेनेचे एक दळाचे कार्यकर्ता निश्चितपणे आम्हाला पाहायला भेटली रामदासजी ढोणे यांच्या माध्यमातून खूप काही कार्य आम्हाला पाहायला भेटली विकासाची कार्य त्यांच्या माध्यमातून पार करताना आम्हाला पाहायला भेटलं आणि विकासाचं काम त्यांच्याकडनं नेहमीच केलं जातं निश्चित युवा पिढीला तेवढाच त्यांचा पाठिंबा असतो आणि आता मलंगड परिसराला तेवढाच मोठा पाठिंबा त्यांच्या माध्यमातून लागेल तर रामदासजी ढोणे आमच्या ठिकाणी उपस्थित आहेत पहिल्या दिवशी उद्घाटन समारंभामध्ये आले होते आजही आले आहेत आणि उद्याही तुम्ही त्यांना पाहू शकाल बक्षीस समारंभामध्ये तर या ठिकाणी समीकरण बघा येणारे चेंडू असतील 12 आणि 28 धाबीची गरज येणारा षटक खूप महत्वाचा आहे येणारे षटक तुम्हाला पाहायला भेटेल येणाऱ्या षटकामध्ये भवितव्य असेल ते गोरपे क्रिकेट संघाचं येणाऱ्या चेंडूमध्ये मोठा फटका ग्लोरियस थ्रो चेंडूला भिडकावून देतोय डीप मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडूला फेकून दिला 6 धावा षटकार खूप महत्वाचा होता कारण अशा क्षणाला हा षटकार गोरपे क्रिकेट संघाला मजबूत स्थिती प्राप्त करून देऊ शकेल चेंडू या ठिकाणी मात्र चांगला होता गुडलेस फोर्टवरती चेंडू फेकल्यानंतर जास्त उंची घेऊ शकणार नाही तोपर्यंत सिंगल येणार फक्त सिंगल वरती प्राधान्य दाबल लागणार आहे आणि एक दाबेच्या मदतीने दाबडकावरती धाबा तुम्हाला पाहायला भेटतील 37 धाबा 21 धाबेची गरज येणाऱ्या 10 चेंडूमध्ये 10 चेंडू 21 धाबा सामना बघा कसा टर्न झाला पहिल्या चेंडूवरती षटकार आला अतुल पाटीलचं स्वागत केलं गेलं आणि दुसऱ्या चेंडूवरती सिंगल रिवर्सचा वापर या ठिकाणी भिडकावून दिलाय प्रॉपर चेंडूला फेकून देतोय या ठिकाणी थर्ड मॅन सीमारेषेच्या बाहेर हा दमदार चौकार देवाच्या बॅटबंद चौकार अशा क्षणाला खूप महत्व देऊ शकेल अशा क्षणाला संघाला मजबूत स्थिती प्राप्त करताना हे दोन्ही फलंदाज हा निर्णायक षटक होता या षटकामध्ये मी मगाशीच सांगितलं की 15 ते 20 धावा आल्या तर गोरपे क्रिकेट संघ सामन्यामध्ये मजबूत स्थिती प्राप्त करू शकेल आणि तेच चित्र तुम्हाला पाहायला भेटलं सुरुवातीच्या 3 चेंडूमध्ये तब्बल 11 धावा कुठल्या गेल्या आणि इथनं सामना मात्र धावांची गरज इथं धावा झाल्यात आतापर्यंत 41 17 धाबीची गरज आहे येणाऱ्या चेंडूमध्ये 9 चेंडू 17 धाबा सामना बघा कसा टर्न झाला हस्त क्रिकेट अप अँड डाऊन्स तुम्हाला क्रिकेटमध्ये पाहायला भेटतील चढाव आणि उतार अजून एक रिवर्स शॉटचा वापर केला मात्र या ठिकाणी सिंगल येणार स्ट्राईक रोटेट होती एका बाजूला एक 6 धाबा टोकला विकास न तर दुसऱ्या बाजूला देवाला 4 धाबा एकूण या षटकामध्ये 12 धाबा येतात दबडकबती धाबा तुम्हाला पाहायला भेटतील 42 धाबा 16 धाबीची गरज येणारे 8 चेंडू 16 धाबा सामना बघा कसा टर्न होतो मैदानावरती 8 चेंडू 16 धाबा आज तर क्रिकेटचा थरार आणि क्रिकेटमध्ये नेहमीच आम्हाला अशा काही निश्चित करून असे काही सामने आम्हाला खूप ठिकाणी पाहायला भेटले खूप ठिकाणी आम्ही या स्पर्धेमध्ये अशा सामन्यांचा एन्जॉय केला आमच्या प्रेक्षक वर्गाला आणि तोच काही सामना तुम्हाला पाहायला भेटतोय एका बाजूला मेहनतीची पराकाष्ठा केली जाते दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय या ठिकाणी संघर्ष केला जातोय
निश्चितपणाने एका बाजूला मोठा संघ सापार्डे संघ आणि तेवढाच ताकदवार संघ हा गोरपे क्रिकेट संघ तुम्हाला मैदानावरती चोख प्रत्युत्तर देताना पाहायला भेटणार आहे. 58 धावा हा संघ चेस करेल का? येणारे गोलंदाज त्या फलंदाजांवरती रोख लावतील. असंख्य प्रश्न मैदानावरती असतील. येणारे उत्तर 8 चेंडू 16 धावेची गरज. गोलंदाज अतुल पाटील शॉट चेंडू या ठिकाणी पूर्ण केलाय. मात्र क्षेत्ररक्षक जज करतोय पाहावं लागेल आणि अप्रतिम झेल. अशा क्षणाला अजून एक धक्का गोरपे क्रिकेट संघाला. फलंदाज होता विकास. बॅक टू द पॅव्हिलियन. गरज हसते क्रिकेटचा खेळ मित्रांनो. निश्चितपणाने कधी सामना कुठे चुकेल असा नियम नाहीये. राहुल काल एक सामना झाला होता एडुटेच्या मैदानावरती. 2 षटक 49 धावेची गरज असताना 6 चेंडूमध्ये 6 षटका ठोकले गेले होते आणि जेव्हा 4 चेंडूमध्ये 2 धावेची गरज होती तेव्हा सामना जिंकता आला नव्हता. हा क्रिकेट आम्हाला पाहायला भेटेल. हाच सुखदुःखानं भरलेला क्रिकेट आहे. निश्चित मोठ्यागाव संघाचा किरण मात्रे ज्यानं 6 चेंडूमध्ये 6 षटका ठोकल्या तरी सुद्धा त्यांच्या संघाला अपयश पदरी पडलं होतं. हा क्रिकेट मित्रांनो निश्चितपणाने. मात्र आपण पाहतोय एक मोठागाव संघ अतिशय मोठा संघ आहे. 2015 सालचा चॅम्पियन संघ रतनबुवा स्मृती चषकाचा आणि या रिबसचा षटकार होतोय. चेंडूला भिरकावून दिलं. लॉंग बिग बॅट. दॅट्स अ माइट इट गॉन 6 रन. थँक्यू सर. अप्रतिम संगीत असेल या ठिकाणी हर्षराजचं गाणी धावलं. तर निश्चितपणे मात्र हा षटकार गोरपे क्रिकेट संघाच्या पाठीलेखामध्ये उत्साहाची लाट तुम्हाला पाहायला भेटेल. तर सामना बघा 1 षटक आणि 10 धावेची गरज आहे. त्या फलकावरती 48 धावा लावल्या गेल्या आणि रिवर्सच्या माध्यमातून देवाच्या बॅटमधून हा चौकार एक चौकार आला होता आणि त्याच्याच बॅटमध्ये हा षटकारही पाहायला भेटतात. डिझर कधी कधी जिंकणारे संघ हरत असतात आणि कधी कधी हारणारे संघ अचानक जिंकत असतात. निश्चितपणे आपण पाहतो खूप मोठा सामना आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितपणाने सामना कधी कधी जिंकणारे संघही पराजित होतात आणि अचानक हरणारे संघ कधी कधी जिंकत असतात. हारकर जीतने वाले को बाजीगर कहता है और जीतकर हारने वाले को कायर कहता है. 10 धावेची गरज आहे. शेवटच्या षटकामध्ये सामना खूप एन्जॉय करतात आमचे प्रेक्षक वर्ग. मैदानामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. नवीन फलंदाज काय करत अजय पाटील चेंडू लॉब केलाय. पाहावं लागेल. प्रॉपर टायमिंग अडवण्याचा प्रयत्न दाखवला नाहीये. चेंडू सीमा पार. हा 6 धावा. गोरपे संघाची फलंदाजी किती मजबूत असेल हे तुम्हाला पाहायला भेटेल. कारण 5व्या क्रमांकाचा फलंदाज शेवटच्या क्षणाला येऊन षटकार दाखवत आहे आणि आपल्या संघाला मात्र मजबूत स्थिती प्राप्त करून देत आहे. 5 चेंडू 4 धावेची गरज. सामना आपण पाहिला तर या ठिकाणी रिबसचा वापर गरज होती का असा प्रश्न होता. मात्र मी म्हणेन अशा क्षणाला ही खूप मोठी चूक दाखवली फलंदाजानं. 4 चेंडू 4 धावेची गरज आहे. असे कित्येक सामने आम्हाला आठवतात. मागच्याच हप्त्यामध्ये टोंडऱ्याच्या मैदानावरती पर्यंत संघाला
18 चेंडूमध्ये 18 धाबीची गरज होती सेमी पाण्यामध्ये, तर सामना जिंकता आला नव्हता। यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये, प्रयत्न बघा किती चांगले होते, प्रयत्नांती यश प्राप्ती म्हटलं जात आहे आणि यावेळेस प्रयत्न खूप मोठा होता, तर लॉंगॉन वरून मिड ऑन क्षेत्रामध्ये प्रयत्न केला होता, मात्र चेंडूला अडवलं, 2 धाबा वाचू शकला नाही आणि या 2 धाबा ऍड होत त्या या ठिकाणी फलंदाजी करणाऱ्या गोरपे संघाच्या खात्यामध्ये। 2 धाबेची गरज, 3 चेंडू 2 धाबा, तरारनाट्य माजवणारा सामना तुम्हाला पाहायला मिळतोय, प्रेक्षकांची मन जिंकणारा सामना मैदानावरती आपण पाहतोय। येणारा चेंडू डॉट, येणारा चेंडू एकाट विकेट, सामना अंतिम क्षणाला रंगतदार होऊ शकेल। शॉट चेंडू या ठिकाणी मात्र जोरदार अपीलामध्ये तर निश्चितपणे 2 पंचांचे असतील, डिस्कस करतील निश्चितपणे। तर 2 चेंडू 2 धाबीची गरज आहे, अशा क्षणाला आपल्याला पाहावं लागेल फलंदाज बाद। यस, या ठिकाणी स्वतः फलंदाज मैदानाच्या बाहेर होत आहे, बघा ही खेळाडू वृत्ती एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या अजय पाटीलसाठी। पंचांचा निर्णय येण्याच्या अगोदर स्वतःनं ग्राउंड सोडला, ही क्रिकेट मधली खेळाडू वृत्ती मित्रांनो निश्चितपणे एक चांगलं वैशिष्ट्य दाखवताना, खेळाडू वृत्ती कशी असायला हवी याचं उदाहरण दाखवताना अजय पाटील। मी पुन्हा एकदा विनंती करेन सर्वांना की जोरदार टाळ्या अजयसाठी, खेळाडू वृत्ती कशी असावी। तर निश्चितपणे बघा मलंग क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय रामदासजी डोणे यांच्याकडनं खेळाडू वृत्ती दाखवल्याबद्दल 1000 रुपयाचं रोख कॅश प्राइज अजय पाटीलसाठी। निश्चितपणे अजय पाटील खूप चांगला क्रिकेट तुमच्याकडे आम्हाला पाहायला भेटला आणि अशीच अपेक्षा आम्हाला सर्व खेळाडूंकडे असेल आणि खेळाडू वृत्ती प्रत्येकाने दाखवा। तर निश्चितपणे सामना त्या प्रकारचा रंगला, 2 चेंडू 2 धाबीची गरज आहे, आम्ही केलेली भविष्यवाणी खरी ठरेल का, शेवटच्या चेंडूमध्ये हा सामना रंगेल का, किंवा गोरपे क्रिकेट संघ येणाऱ्या चेंडूमध्ये हा सामना संपवेल, असे असंख्य प्रश्न असतील। मग प्रेक्षक वर्ग जे प्रेक्षक बसले होते ते प्रेक्षक उभे झाल्यात, तर सामना शेवटच्या क्षणाला शेवटच्या 2 चेंडूमध्ये येतोय। 2 चेंडू 2 धाबा, सामना बघा कसा रंगला मैदानावरती। पहिल्या चेंडूमध्ये षटकार आला होता, मात्र संघर्ष करावा लागला। या ठिकाणी पाहावं लागेल दोन्ही फलंदाज एकाच एंड मध्ये, अंपायर सिग्नल वाईट। 2 चेंडू मध्ये आता फक्त गोरपे क्रिकेट संघाला एकच धावेची गरज। निश्चितपणे गोलंदाजी केलेली खूप मोठी चूक असेल, अशा क्षणाला अतिरिक्त धाव खर्च करणं मी मला संघ अडचणीमध्ये सापडू शकेल। निश्चितपणे राहुल ही खूप मोठी चूक दाखवली या गोलंदाजाला, जर हा चेंडू जगदीश निर्धाव झाला असता तर सामना अंतिम क्षणाला तुम्हाला शेवटच्या चेंडूमध्ये पाहायला भेटला असता। मग अद्याप आपण अपेक्षा बाळगूया, येणारा चेंडू डॉट, येणारा चेंडू विकेट, सामना शेवटच्या चेंडूमध्ये तुम्हाला एन्जॉय करायला भेटेल। 1 धाबीची गरज आहे। निश्चितपणे आपण पाहतो ठिकाणी 1 धावेची गरज, 2 चेंडू 1 धावा। बघा क्षेत्ररक्षण आता तुम्हाला जवळीक क्षेत्ररक्षण पाहायला भेटेल, क्लोज क्षेत्ररक्षण खूप चांगली संकल्पना संगणकाची, कारण जेव्हा तुम्हाला धाव वाचवायची असते तेव्हा तुम्हाला क्लोज क्षेत्ररक्षण लावणं खूप गरजेचं आहे। सेली मिडॉन वरती क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला भेटेल। हा चेंडू आणि हा सामना या ठिकाणी जिंकलाय, डायरेक्टली देण्याचा प्रयत्न होता या ठिकाणी गोरपे क्रिकेट संघाने शेवटच्या क्षणाला लढत देताना मात्र आपण पाहतोय हा सामना आपल्या बाजूला झुकवला आणि गोरपे क्रिकेट संघाने हा सामना या ठिकाणी जिंकला। तर निश्चितपणे मॅन ऑफ द मॅचचा हिरो कोण असेल, तर निश्चितपणे ज्या खेळाडूनं एक षटकार दाखवला होता आणि खेळाडू वृत्ती कशी असावी हे दाखवताना अजय पाटील मॅन ऑफ द मॅचचा मान करेल। तर मित्रांनो खेळाडू वृत्ती कशी असायला हवी हे दाखवताना मात्र आमचे रामदासजी डोणे यांच्याकडे त्यांना रोख कॅश प्राइज 1000 रुपये देऊन त्यांना सन्मानित केले जाईल। मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी आणि रामदासजी डोणे मलंगड क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं खेळाडूसाठी या ठिकाणी 1000 रुपयाचे पारितोषिक।
बघा जेवढे खेळाडू जेवढे यंगस्टर खेळाडू या ठिकाणी हा सामना पाहत असतील तर निश्चितपणे ही शीख तुम्हाला घ्यावी लागेल, ही शिकवण तुम्हाला घ्यावी लागेल आणि प्रत्येकाला खेळाडू ती कशी असावी हे निश्चितपणे मैदानावरती दाखवून देण्याचं काम आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं करावं. नेक्स्ट मॅच सामना सुरू होतोय. आपण एन्जॉय करणार घेसर विपक्ष एडोटने.